पाचोरा जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या धडाडीच्या नेत्या सौ वैशाली नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी पाचोरा शहरातील शिवतीर्थ कार्यालय येथे निशुल्क मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले होते। प्रथमतः दीप प्रज्वलनाने शिबिराचे उद्घाटन करण्यात आले। पाचोरा व पंचक्रोशीतील लोकांसाठी सौ वैशाली सूर्यवंशी यांनी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले होते। जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला रुग्णांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्यात। ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे अशा लोकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करून सुमारे 360 रुग्णांची तपासणी जळगाव येथील नेत्र चिकित्सक डॉक्टर जॅकी शेख, डॉक्टर विष्णू पाटील व त्यांचे सहकारी डॉक्टर विनोद पाटील यांच्याकडून करून घेतली आहे। येथील जवळपास 69 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी जळगाव येथील प्रसिद्ध कांताई नेत्र चिकित्सालय या ठिकाणी पाठवण्यात आले। रुग्णांची तपासणी जळगाव येथे येण्या-जाण्याचा तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा संपूर्ण खर्च सौ वैशाली सूर्यवंशी करत आहेत। राकेश सुतार, झुमॉन न्यूज, पाचोरा।